हय कसले तुम्ही फुलावरचा काम असा तर स्वतः 2-3 वर्सां मी करता कोणाच त्याच्यावर लक्ष देईना ना पंचायतही देईना ना आता रस्ते बनवून घेतले कसे घेतले आणि काय ते मी नकळं पण मी हा दरवर्षी 3 वर्सां झाली कंटिन्यू करता मी वर्साचे वर्ष तुमकां हे करीनशा कितें दिसता करी म्हाका उमेद एक करूची अशी ही साफसफाई करची साफसफाई करची सध्या पंतप्रधान हे सगळ्याक स्वच्छता भारत हे आता अभियान राबयतात हा. भाजपवाले पण प्रत्यक्षात काम करताना दिसतात ना असं दिसता तुमका हा. असं काम करूंक जाय करू हा. आपल्याच्यान जाता यायला करू ना हा हा. आता मी हे- फक्त एमजीचो हा हे आता इतके पक्ष झाले तेतून मी ना फक्त एमजीचो जेव्हा एमजी पडली तिथून मी कोणाकच मत नाही तो बाजीराव हे या आता केव्हा काम सुरू केलात तुम्ही आता सकाळी आशा आणि किती पर्यंत करताले सोपा पुरा पर्यंत सोपा बरे 12 बंद करतात परत जेवण येतात आणि परत चालू